अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणांचा भारतीय अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होतोय। भारतीय शेअर बाजारांमध्ये मोठी उलथापालथ पाहायला मिळते। यावर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी एक्स पोस्ट करत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय। डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदींच्या भ्रमाचा भोपळा फोडला। आता देशवासियांना सत्य परिस्थितीचा सामना करावा लागणार अशी टीका राहुल गांधींनी केली आहे। राहुल गांधींनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूया। ट्रम्प यांनी मोदींच्या भ्रमाचा भोपळा फोडलाय। आता आपल्याला वास्तविकतेचा सामना करावा लागेल। या परिस्थितीत पंतप्रधान मोदी आपल्याला कुठेच दिसत नाहीयेत। भारताकडे आपल्या आर्थिक भविष्यासाठी केवळ एक लवचिक आणि उत्पादन आधारित अर्थव्यवस्था उभारण्याचा पर्याय आहे, जी सर्व भारतीयांसाठी लाभदायी ठरेल, असं ट्विट राहुल गांधींनी केले।